आज आपण बनवणार आहोत रॉयल स्टिक पनीर किंवा स्टिक पनीर म्हणू आपण त्याला असं ट्रेडिशनल असं नाव नाही आहे. हा स्ट्रीट फूड खाद्य आहे किंवा स्टार्टर आहे. यासाठी लागणारं साहित्य हा मालवणी तिखट मसाला आहे, धना पावडर, गरम मसाला, हळद, मैदा, कॉर्नफ्लॉवर, रेड चिली सॉस, आलं आणि लसणाची पेस्ट, आपलं मीठ, पनीरचं मलाईदार पनीर. हा हे मलाईदार पनीर घ्यायचं. काय पनीर बाजारामध्ये जे मिळतं त्यामध्ये दोन प्रकार आहेत. एक मलाई पनीर असतं, एक पनीर असतं. आणि बटाट्याच्या या गोल चकत्या, रिफाईंड तेल असं आपण घेतलेलं आहे. त्यासोबत आवश्यक लागल्यास टोमॅटोचा सॉस एवढं आपण साहित्य घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण प्रत्यक्षात याची पूर्वतयारी आपण केलेली आहे. आता हे बनवायला घेऊ. आलं लसणाची पेस्ट 1 चमचा सर्वसाधारण घेतली आहे. रेड चिली सॉस हा तयार बाजारातमधनं आपण आणलेला आहे. थोडीशी चिमूटभर हळद चव आणि रंग येण्यासाठी. मगाशी म्हटल्याप्रमाणे धना पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, आपला मालवणी मसाला 1 चमचा, आपलं मीठ चवीप्रमाणे, मैदा एक सर्वसाधारण 1 ते 1.5 चमचा, कॉर्नफ्लॉवर थोड्या वेळाने आपण टाकू. आधी हे सगळं जे टाकलं आहे हे त्याला लावून घेऊ, म्हणजे ते एक सगळ्यांना सारखं लागेल असं. हे सगळं एकत्र केलं आहे. याच्यामध्ये थोडंसं एक चूक सुधारून घेतो. मी मगाशी काय याला मैदा म्हणालो होतो, पण हे मैदा नाही आहे, हे तांदळाचं पीठ आहे. पुन्हा एकदा सांगतो, तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर हे आता फायनल. बरोबर ना? आता पुढचं आपण ते मॅरिनेट करून ठेवलं आहे. कॉर्नफ्लॉवर आपण एक सर्वसाधारण अर्धा वाटी घेतलं आहे. तांदळाचं पीठ 2 चमचे आपण घेतलं आहे. त्यातमध्ये हा टोमॅटो सॉस, रेड चिली सॉस टाकला आहे. चवीप्रमाणे आपलं मीठ, मगाच्या प्रमाणेच गरम मसाला, धना पावडर, धना आणि जिरं पावडर, हळद, टिपिकल मालवणी मसाला, रेड चिली सॉस पुन्हा घेतला आहे. थोडं पाणी टाकून ते जसं भजीसाठी जसं पीठ तयार करतो तेवढ्या टेक्स्चरमध्ये ते ओलसर पीठ करून घ्यायचं. हे जे पदार्थ घरी जे आपण बनवतो असे जरा थोडेसे वेगळे, त्याने असं पोट भरण्यासाठी किंवा जेवणाचा मेनू नसतो तो, तर आपण स्टार्टर म्हणू. आणि याला ट्रेडिशनल असं नाव नाहीच आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे रॉयल पनीर स्टिक किंवा
रॉयल पनीर स्टार्टर असं म्हणायला हरकत नाही. स्ट्रीट फूडमध्ये येतं ही. या इकडे आपलं छानपैकी तेल गरम होत आहे. गॅसचा तुटवडा जरी असला तरी आपली तोंडाची चव घालवायची नाही, बनवत राहायचं. काय गॅस महाग होऊन होऊन किती होणार आहे. 100 रुपयाने महाग झाला आहे, होईल लवकर स्वस्त. हे जे छोट्याशा टोपामध्ये जे आपण द्रावण बनवलं होतं ते ग्लासामध्ये पुन्हा ओतून घ्यायचं. त्याचं कारण तुम्हाला आता लक्षात येईल. टोपामधून ते ग्लासात घ्यायचं. बटाट्याच्या या चकत्या आहेत त्या स्वच्छ आधी धुवून घ्यायच्या. 2 वेळा 3 वेळा धुवून घ्यायच्या आणि मीठ टाकून धुवायचे असतात. त्याचा जो स्टार्च जो असतो तो स्टार्च गेला पाहिजे. स्टार्च असल्यामुळे ते चिकट होतं, त्यामुळे त्याचा स्टार्च गेला पाहिजे. आपण जे बाजारामध्ये वेफर्स आणतो तयार, ते वेफर्ससाठी जो बटाटा असतो तो वेगळा असतो. भाजीचा बटाटा वेगळा. वेफर्सचा जो बटाटा असतो त्याला स्टार्च कमी असतो. भाजीच्या बटाट्यामध्ये स्टार्च असतो, त्यामुळे ते धुवायचा. ते मगाशी आपण जे पनीर मॅरिनेट करून ठेवलं होतं त्याला या बटाट्याच्या चकत्या एक गुंडाळायची, फोल्ड करायची आणि टूथपिकने त्याला टोचून घ्यायचं. तर बाजूला करून ठेवायचं. एकदा पुन्हा बघा, एकदम सोपं आहे. दिसायला खूप छान दिसतं, खायला पण टेस्टी आहे. पण हा जेवणाचा भाग नाही आहे, त्यामुळे याला आपण स्टार्टर म्हणू. असं सगळं एकदम आधी रेडी करून ठेवायचं. या पद्धतीने आपण सर्व पनीरच्या तुकड्यांना बटाट्याचे चकत्या टोचून घेतल्यात. सोबत हे मगाचं द्रावण, याच्यामध्ये तांदळाचं पीठ, अरारूटचं पीठ आणि मसाले टाकून असं भजीसारखं पातळ द्रावण तयार केलेलं आहे. जाळी घेतलेली आहे. तेल छानपैकी तापलेलं आहे. किचन प्लॅटफॉर्म स्वच्छ केलेलं आहे. स्वयंपाक करताना किचन प्लॅटफॉर्म स्वच्छ ठेवला की स्वयंपाक करायला सुद्धा छान वाटतं, असं त्यांचं म्हणणं. मी बनवत नाही. आपण आता सुरुवात करू. ही जी काडी लावलेली आहे ती काडी धरून त्यात बुडवायचं आणि तेलामध्ये सोडायचं. कार्तिकची आई खुणवते. काय हो? अच्छा अच्छा, बटर पेपर. या बाबतीत कार्तिकची आजी एकदम भारी आहे. बटर पेपर दिला तिने. हे चांगलं डीप फ्राय करायचं. गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे. चांगले खमंग असं तळून झालेलं आहे. त्याला आपण आधी काढून घेऊ. मगाच्या प्रमाणे पुन्हा एकदा
सर्व जेवढे कढईमध्ये सोडता येतील तेवढे सोडून घेऊ. कार्तिकच्या आईचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. अच्छा, तो वाढदिवस आहे म्हणून प्लॅनिंग केलं का? नाही वाढदिवसाचं उद्या करणार हा. ते हे आहे ना शुक्रवार कोण मटण मच्छी करत राहतं, उद्या करणार. पुन्हा एकदा आपण हे डीप फ्राय नीट करून घेऊ. दुकान नाही, हॉटेल. हॉटेल आम्ही टाकणार. मालवणात हॉटेल टाकणार. हे माझं स्वप्न आहे. चल कर तू युट्यूबला पण टाकते, पण तू त्याला सांगणार की ह्याच्या या हॉटेलवर तुम्ही येऊ शकता. प्लस त्या युट्यूबवरची पण माणसं येणार आणि बाहेरचा पण आवडेल. विचार तू येणार की नाही? मी येणार आहे. मला तर इथेच खायला भेटणार. मला काय हे नाही. मला कोणी आणून दिलेले त्या भावाजी पुण्याच्या तिळ वगैरे लावणार. फक्त ती रेसिपी करायची, पण रेसिपी आपली हे आपले झालेले आहेत, काढून घेऊ. अशा प्रकारे आपले रॉयल स्टिक पनीर किंवा पनीर स्टार्टर तयार झालेलं आहे. तुम्ही पण करून बघा. कमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय कळवा. जय श्रीराम.